ती रडली समुद्राच्या समुद्र. खरंच म्हणजे एवढे तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत समुद्राच्या पाण्यापेक्षा सुद्धा. काय सांगतो तू. रडली समुद्राच्या समुद्र या ठिकाणी वाजवीपेक्षा जास्तच बोलून गेली. जर वाजवीपेक्षा कोणी जर जास्तच अतिशय अशी उक्ती करत असेल तर त्या ठिकाणी होते मित्रांनो अतिशयोक्ती अलंकार. बघा या ठिकाणी काय आहे ती कल्पना खूप फुगवून सांगणे म्हणजेच अतिशयोक्ती अलंकार. बघा पुढील पद्यपंक्तीमधला अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. तेच ती रडली समुद्राच्या समुद्र म्हणजेच या ठिकाणी आहे त्याच्यापेक्षा जास्त फुगवून सांगितलं म्हणून या ठिकाणी होते मित्रांनो फोर्थ ऑप्शन अतिशयोक्ती अलंकार. यासारखे अन्य प्रश्न तुम्हाला माहित पाहिजे, अन्य काव्यपंक्ती उदाहरणं तुम्हाला माहित पाहिजे. त्यातलं पहिलं उदाहरण आहे दमडीचं तेल आणलं सासूबाईचं नाणं झालं, मामंजीची दाढी झाली, भावंजीची शेरडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओहड गेला आणि तिथं उंट पोहून गेला. काय किती सांगितलं. दमडीचं तेल आणलं आणि तिथं ओहड गेला आणि उंट पोहून गेला. शक्य आहे का. काहीच नाही. म्हणून या ठिकाणी सुद्धा आहे अतिशयोक्ती अलंकार. दुसरं उदाहरण बघा. जो अंबरी उपडता खुर लागला आहे तो चंद्रमा तनुवरी नीच तनुवरी डागला आहे. काय रे माझ्या घरचा जो घोडा आहे ना एक दिवस असा किंकाळला असा त्यानं टापवर केली आणि त्या टापेनं त्यानं त्या चंद्रावर खड्डा पाडलाय. बघ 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 तो डाग नाही आहे तो त्या टापेचा एक खड्डा आहे. काय सांगतं इथं पण जास्त सांगितलं अतिशयोक्ती अलंकार. मग तुझे पाय असे भासतात जणू हवेवर डोलतात. काय पाय होय का काय होय ते. तुझे पाय असे भासतात जणू हवेवर डोलतात म्हणजे जास्तच झालं ना भाऊ हे. सो या ठिकाणी सुद्धा काय आहे तर अतिशयोक्ती अलंकार. ओके चौथा सुद्धा प्रश्न या ठिकाणी आहे. एकदा हत्तीने सुईच्या नाकातून उडी मारली पण जवळच असलेल्या दुधाच्या पेल्यात जाऊन तो पडला. हत्ती केवढा सुई केवढी तिचं आलं छिद्र केवढं. सो एकदा हत्तीने सुईच्या नाकातून उडी मारली आणि जवळच असलेल्या दुधाच्या पेल्यात जाऊन तो आपटला बुडून मेला. अतिशयोक्ती अलंकार. मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्यासी. मित्रांनो मुंगी आकाशात उडाली आणि तिनं एवढ्याशा मुंगीनं सूर्याला गिळलं. अतिशयोक्ती अलंकार. येस म्हणजेच काय तर या ठिकाणी आपण अभ्यासलेला आहे अतिशयोक्ती अलंकार. दॅट्स इट कम्प्लीट.